वीडियो पाहायला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही साम टीव्हीला सबस्क्राइब केलं नसेल तर आता सबस्क्राइब करा। दरम्यान एक मोठी बातमी समोर येते, पानीपत युद्धा संदर्भात पानीपतकार विश्वास पाटील यांनी एक मोठा दावा केलाय। पानीपतच्या तिसऱ्या युद्धात सदाशिव चिमाजी अप्पा भट पेशवे अर्थात सदाशिवराव मारले गेले नव्हते अशी माहिती समोर आली आहे। या युद्धात सदाशिवराव भाऊ जखमी झाले, स्थानिकांनी उपचार करून त्यांना वाचवलं, पुढे त्यांनी नाथपंथांच्या गरीबनाथ साधूंकडनं नाथपंथाची दीक्षा घेतली, त्यानंतर बाबाभाऊ नाथ म्हणून ते ओळखले जात होते। या ठिकाणी पानिपतकार विश्वास पाटील यांनी स्वतः जाऊन त्याचा आढावा घेतलेला आहे। रोहतक जिल्ह्यातील सांगी गावात या मठाची स्थापना करण्यात आली आहे। पानिपतच्या तिसऱ्या युद्धात सदाशिव चिमाजी अप्पा भट पेशवे अर्थात सदाशिवराव भाऊ मारले गेले नव्हते अशी माहिती देखील आता समोर आलेली आहे। पानीपत युद्धासंदर्भात पानीपतकार विश्वास पाटील यांनी हा अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा दावा केलेला आहे। पानीपतच्या तिसऱ्या युद्धात सदाशिव चिमाजी अप्पा भट अर्थात सदाशिवराव भाऊ मारले गेले नव्हते अशी माहिती समोर आलेली आहे। दरम्यान आपण पाहतोय कोण होते सदाशिवराव भाऊ, सदाशिव चिमाजी अप्पा भट पेशवे तथा सदाशिवराव भाऊ मराठा साम्राज्यातले एक सेनापती, ते नानासाहेब पेशव्यांचे चुलत भाऊ। पानिपतच्या तिसऱ्या लढाईत त्यांनी मराठ्यांचं नेतृत्व केलं। सदाशिव चिमाजी अप्पा भट पेशवे म्हणजेच सदाशिवराव भाऊ पानिपतच्या युद्धात मारले गेले नव्हते असं विश्वास पाटलांना आढळलंय। तर युद्धात जखमी होऊन ते बेशुद्ध पडले होते असा दावाही विश्वास पाटील यांनी केलाय। काही स्थानिक नागरिकांनी उपचार करून त्यांना वाचवलं। नागरिकांचा रोहतक जिल्ह्यातील सांगी गावात जाण्याचा त्यांना सल्ला देण्यात आला। पानिपत पासून 60 किलोमीटर अंतरावरील सांगी गावात ते आले। नाथपंथी पंथांच्या गरीबनाथ साधूंकडून नाथपंथाची त्यांनी दीक्षा घेतली। बाबाभाऊ नाथ म्हणून त्यांची ओळख त्यापुढे निर्माण झाली। तर मठातील पुस्तकात बाबाभाऊ नाथ असा उल्लेखही आढळतो। कुळ गोत्र आणि लढाईच्या बाबतीत देखील त्यांनी संपूर्ण लिखाण केलंय। लाधी हुड्डा व्यक्तीनं 80 एकर जमीन मठासाठी दिली। 5 ते 7 एकरवर 2 ते 3 मजली भव्य मठ देखील बांधण्यात आला। पंजाब विद्यापीठाच्या पानिपत अँड मराठाज या पुस्तकात या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे। पंजाबचे तत्कालीन राज्यपाल काकासाहेब गाडगिळ यांच्या प्रेरणेतून त्यांनी ग्रंथांचं लेखनही केलं। विश्वास पाटील यांनी ही जी काही माहिती समोर आणली आहे हे नेमकं काय आहे आणि त्यांची नेमकी भूमिका काय हे जाणून घेण्यासाठी स्वतः ज्येष्ठ साहित्यिक लेखक विश्वास पाटील सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत। पाटीलजी, पानिपत युद्धासंदर्भात पानिपतच्या तिसऱ्या युद्धात सदाशिव चिमाजी अप्पा भट अर्थात सदाशिवराव भाऊ मारले गेले नव्हते अशी तुमची भूमिका आहे, अशी तुमची माहिती आहे, तुमचं नेमकं काय म्हणणं आहे? भूमिका आहे असं नाही, मला नव्यानं माहिती आढळलेली आहे आणि मी सध्या त्या 3 मजली मठामध्येच उभा आहे। दुर्दैवानं आपण दृश्य स्वरूपात सांगू शकत नाही काही तांत्रिक अडचणीमुळं, पण त्या मठावरच मी उभा आहे आणि हा मठ सांगी नावाच्या गावामध्ये आहे। सांगी गावच्या एका शेतकऱ्यांनी त्यांना 80 एकर जमीन दिली आणि भूपेंद्र हुड्डा जे हरियाणाचे मुख्यमंत्री झाले त्यांचा हा गाव आहे। काल पानिपतच्या रणमैदानातून फिरताना मला परत भूपेंद्र हुड्डांच्या काही लोकांनी सांगितलं की आमच्या गावामध्ये ते घायल होऊन आले होते, म्हणून याचा शोध घेण्यासाठी मी 60 किलोमीटरवर रोहतक जिल्ह्यामध्ये आता आलेलो आहे। मी मठामध्ये उभा आहे। मला याची खबर याआधी संशोधनात मराठाज अँड पानिपत या पुस्तकात आढळलेली होती। जो ग्रंथ काकासाहेब गाडगिळ हे पंजाबचे गव्हर्नर असताना तयार करण्यात आलेला होता, हरिराम गुप्ता त्याचे एडिटर होते, संपादक होते। मला सुरुवातीला असं वाटलं की कोणती कुठला तरी एखादा छोटा मोठा मठ असेल आणि फारसं काही त्याच्यामध्ये नसेल, पण पुन्हा पुन्हा मला माहिती लागल्यामुळं मी आज या ठिकाणी आलो आणि इथलं भव्य स्वरूप मठाचं पाहून मी स्तिमित झालो। दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या युद्धानंतर अशी माहिती आढळून येते नव्यानं, म्हणजे या गोष्टीचा प्रकाश एका पानिपतच्या अभ्यासाला एक नवीन दिशा यातून मिळू शकते। मला ही इथं जी कागदपत्र किंवा यांनी लिहिलेला जो इतिहास आहे मठाचा त्याच्यामध्ये सदाशिवराव भाऊ गिल गोत्रीय त्याच्यानंतर त्यांचा जन्मापासून
4 ऑगस्ट 1730 ला सासवडला जन्म झाला आणि 1764 ला इथं रोहतकला ते वारले. त्याच्यानंतर गरीब नाथांकडून त्यांनी दीक्षा घेतली आणि या ठिकाणी एक पंत ज्यांनी स्थापन केला त्या पंताचे ते पहिले मठाधिपती होते आणि त्यांचा मठ हा 3 मजली आहे. आजूबाजूला 80 एकर जमीन आहे. पाठीमागच्या बाजूला प्रचंड मोठा तलाव आहे. पेरूची बाग आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे या भागातलं पवित्र स्थान मानलं जातं आणि इथे त्यांच्या इथे जी समाधी आहे यात आणि त्यांचा त्यांची जी मूर्ती बनवलेली आहे. काही तांत्रिक कारणामुळे आपला संपर्क तुटलेला आहे. आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात. आपण पाहतोय युद्धात सदाशिवराव भाऊ मारले गेले नव्हते. या युद्धात ते जखमी झाले. स्थानिकांनी उपचार करून त्यांना वाचवलं. पुढे त्यांनी नाथपंथांच्या गरीबनाथ साधूंकडनं नाथपंथाची दीक्षा घेतली अशी माहिती आता विश्वास पाटील यांनी समोर आणलेली आहे. यावर यामुळं पाणीपत एकूणच पाणीपतचा जो काही संग्राम घडला त्यामुळे त्याला एक नवीन दिशा मिळू शकते. यावर आणखी संशोधन होऊ शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं सदाशिवराव भाऊ यांनी नाथपंथाची दीक्षा घेतली. त्यानंतर त्या सगळ्या परिसरात बाबाभाऊ नाथ म्हणून ते ओळखले जात होते. या ठिकाणी पाणीपतकार विश्वास पाटील यांनी स्वतः जाऊन आढावा घेतला. त्यांनी काही पुस्तकांचा देखील संदर्भ आपल्याशी बोलताना आताच दिलेला आहे. काही पुस्तकं चाळली त्या मठाचा त्यांनी जाऊन अभ्यास केला. तिथल्या सगळ्या गोष्टींचा ऐतिहासिक संदर्भांचा देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यामुळे एकूणच पाणीपत संग्रामाला या नव्या माहितीमुळे आता काही नवी दिशा मिळते का हे पुन्हा एकदा पाहणं महत्त्वाचं आहे.